नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकडे पाटील आज तुमच्या व्हिडिओ मध्ये स्वागत करतोय। आपण जे काय ऍग्री एमपीएससी, फॉरेस्ट एमपीएससी, मेन्स, टीएसआयएसटी पूर्व परीक्षा, राज्य सेवा पूर्व परीक्षा यासाठी जे काही अर्थव्यवस्था हा जो हा विषय आहे त्यामध्ये एक एक टॉपिक पाहतोय, डिटेल मध्ये पाहतोय। आपण हे ऍग्री एड चॅनलवर सगळं बघतोय। आजचा आपला टॉपिक किंवा आजचा चॅप्टर आपला आहे नियोजन। नियोजन म्हणजे काय? आर्थिक नियोजन। कोणत्याही गोष्टीसाठी नियोजन महत्वाचं असते। परीक्षा तुम्हाला पास व्हायचं असेल, तुम्हाला काही ना काहीतरी वेगळं नियोजन करावं लागेल। तसं देशाला समोर द्यायचं असेल, देशाला विकसित व्हायचं असेल, देशाचा विकास घडवण्याचा असेल तर नियोजन खूप महत्वाचं आहे। नियोजनामध्येच आपल्याला पंचवार्षिक योजना सुद्धा शिकायच्या आहेत। आता प्रथम सर्वात महत्वाचं काय? नियोजनाचे प्रकार वेगवेगळं नियोजन असते। कोणाचं सूक्ष्म नियोजन असते, कोणाचं असं ढोबळ नियोजन असते। तसे नियोजनाचे ह्याचे सुद्धा प्रकार आहेत। पहिला नियोजनाचा प्रकार आहे आदेशाद्वारे नियोजन। आदेशाद्वारे नियोजन म्हणजे काय? तुम्ही एखाद्या व्यक्तीला आदेश द्यायचा, त्याच्याकडून नियोजन करून घ्यायचं, त्याला आदेशाद्वारे नियोजन। आपण त्यामध्ये वाचू मुख्यतः काय, समाजवादी अर्थव्यवस्था ज्या काय असतात, रशिया असेल, उत्तर कोरिया असेल, क्युबा असेल, रशियामध्ये 1991 जी काही अर्थव्यवस्था होती, समाजवादी अर्थव्यवस्था, मॅक्सिमम त्या अर्थव्यवस्थेमध्ये कोणते नियोजन असते तर आदेशाद्वारे नियोजन। तिथं सरकार आदेश देते आणि नियोजन घडून आणते, किंवा जे काही सरकार सर्व ठरवते। इथं काय मुक्त बाजार व्यवस्थेचा पूर्ण अभाव असतो, म्हणजे प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य असते, किती प्रोडक्शन वगैरे करायचं, कोण उत्पादन करेल, किती उत्पादन करेल, ह्याचा सगळा अभाव असतो। हे सगळं सरकार ठरवते। काय केंद्रीय प्राधिकरण असते सरकारचे, ते सगळे हे गोष्टी ठरवते किंवा ते सगळ्या गोष्टी नियंत्रित करते। यामध्येच काय, सरकार आदेशाद्वारे वस्तू सेवांचे उत्पादन किती, म्हणजे किती प्रोडक्शन करायचं, कोणाचं करायचं, कशाचं करायचं, त्याच्या किमती कशा असतील, हे सगळं सरकार ठरवते। हे नियोजन सर्व समावेशक असतील आणि सर्व अर्थव्यवस्थेला व्यापक म्हणजे व्यापून टाकणारे असतील। हे नियोजन काय, सर्व म्हणजे नागरिकांचा विचार करणार, म्हणजे समाजाचा विचार करणार किंवा समाजाकडून उपयोग असणार हे नियोजन असते। यामध्ये पूर्णतः काय, स्वातंत्र्याचा अभाव असते, ग्राहक सर्व नसतो। आपण जे काही अर्थव्यवस्थेचे प्रकार याच्यातला टॉपिक जो पाहिला त्यामध्ये जी काय समाजवादी अर्थव्यवस्था असते तिथं सरकार काय आदेश देते आणि त्याच्याकडून सगळं घडून आणते, हे असते आदेशाद्वारे नियोजन। कुठं असते? समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये। दुसरा नियोजनाचा प्रकार आहे प्रलोभनाद्वारे नियोजन। प्रलोभन म्हणजे काय, कोणातरी आपण आकर्षित करण्यासाठी किंवा पगार जास्त आहे किंवा हे असे आपण प्रलोभन देतो। हे कुठं? भारतासारख्या लोकशाही पद्धतीमध्ये या प्रकारचे नियोजन आढळते। जे काही लोकशाही देश आहे ते तर कोणावर सक्ती करू शकत नाही, कारण लोकशाहीमध्ये सक्ती चालणारच नाही। लोकशाहीमध्ये काय, तुम्हाला सगळ्यांना सांभाळून घेऊन म्हणजे काय करेल, मग भारत देशातल्यासारखं इथं प्रलोभन देईल, किंवा एखाद्याचं प्रोडक्शन वाढवायचं असेल तर त्याच्यात तुम्हाला अनुदान किंवा करामध्ये सवलत येईल, म्हणजे त्याचं प्रोडक्शन वाढेल। आणखीन काय, सरकार हस्तक्षेप करते मात्र सक्ती नसते। सरकार हस्तक्षेप करते पण त्यात कोणावरही सक्ती केली जात नाही, किंवा तुम्ही याच वस्तूचं एवढंच उत्पादन घ्या किंवा या वस्तूची किंमत एवढीच ठेवा अशी सक्ती कोणावरही नसते। नंतर काय, उद्योजकता आणि उपयोग त्याला पूर्णपणे स्वतंत्र असते। प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य आहे, ज्याला जे वाटलं ते प्रोडक्शन करू शकते, जे वाटलं ती किंमत, म्हणजे जे त्यांना खर्च लागला त्याच्यानुसार त्याच्या किंमती तो ठेवू शकतो। आणखी सरकार काय आपलं उद्दिष्ट गाठते, कसं गाठते तर प्रलोभन देऊन। प्रलोभनामध्ये काही अनुदान येईल किंवा करामध्ये सवलत येतील, ह्या सगळ्या गोष्टी येतील। आता आपण तिसरा नियोजनाचा प्रकार पाहणार आहोत। तिसरा नियोजनाचा प्रकार आहे आपला नियोजनाचे जे काही दोन प्रकार पाहिले आपण, प्रलोभनाद्वारे नियोजन आणि आदेशाद्वारे नियोजन। तिसरा प्रकार आहे सूचक नियोजन। सूचक नियोजन कुठं असते तर मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये असते। आपण एक एक गोष्ट समजून घ्या, अर्थव्यवस्थेचे प्रकार पाहिले त्यानुसार हे काही नियोजनाचे प्रकार सुद्धा आहेत। जसं प्रलोभनाद्वारे नियोजन आपण कुठं पाहिलं, लोकशाहीवादी देशामध्ये पाहिलं, किंवा सूचक नियोजन कुठं पाहतो आपण, आता मिश्र अर्थव्यवस्थामध्ये पाहिलं। आणखीन आदेशाद्वारे नियोजन कुठे, तर समाजवादी अर्थव्यवस्थामध्ये। आता आपण सूचक नियोजन तर फ्रान्स सारखी जी काही मिश्र अर्थव्यवस्था असते, आपल्या देशामध्ये पहिल्यांदा मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला होता, तिथं कोणत्या प्रकारचं नियोजन असते, सूचक नियोजन। आणि काय, आपण 8व्या पंचवार्षिक योजनेपासून सूचक नियोजनाचा अवलंब केलाय, तोपर्यंत आदेशाद्वारे नियोजन होतं आपल्या इथं। नंतर असे नियोजन आढळून येते मिश्र अर्थव्यवस्थामध्ये। यामध्ये काय असते, सरकार मार्फत जे काही खाजगी क्षेत्र असते ते नियंत्रित केले जाते पण कडकपणे नाही। तर त्यामध्ये काय असते, नियोजन करण्या विरुद्ध त्याला सोयी सवलती हा शब्द महत्वाचा आहे। त्यांना सोयी सवलती देऊन आपलं जे काही सामाजिक व आर्थिक उद्दिष्ट आहे देशाचं ते साध्य केलं जाते। आणखी हा त्याला सूचक नियोजन। आता भारताने 8व्या योजनेपासून सूचक नियोजनाचा अवलंब केला।
वित्तीय नियोजन म्हणजे काय प्रत्येक गोष्टीचं पैशाच्या स्वरूपात नियोजन करणे म्हणजे काय उत्पादनाचे साधने असतील किंवा मजूर असतील यंत्र असतील व्यक्ती असतील त्याचं जर पैशाच्या स्वरूपात जर आपण नियोजन केलं तर तो नियोजनाचा प्रकार असतो वित्तीय नियोजन म्हणजे प्रत्येक गोष्टी पैशाच्या स्वरूपात मोजून त्या प्रकारे नियोजन घडवून आणणे त्याला वित्तीय नियोजन म्हणतात तर भौतिक नियोजन म्हणजे काय भौतिक ज्या गोष्टी असतील व्यक्ती असेल यंत्र असेल कंपनी असतील तुमचे वेगवेगळ्या गोष्टी किंवा घटक असतील उत्पादनाचे त्या प्रकारे त्याचा विचार करून जर तुम्ही नियोजन केलं तर ते असते भौतिकवादी नियोजन नंतर दीर्घकालीन नियोजन म्हणजे काय 15 वर्ष 20 वर्ष 25 वर्षाच्या जे काही योजना असतात त्या असतात दीर्घकालीन नियोजनाच्या योजना नंतर वार्षिक नियोजन म्हणजे प्रत्येक वर्षाची जर तुमची जर एखादी योजना असेल तर ते झालं वार्षिक नियोजन पूर्णतत्ववादी नियोजन आणि सरकती योजना सरकती योजना म्हणजे काय असते तर 1-2 वर्षासाठी मधातला जो काही गॅप असतो पंचवार्षिक योजनामध्ये कधी कधी गॅप पडतो त्यासाठीची काय मधातल्या काळासाठी जी काही योजना असते ती असते सरकती योजना आणखी काय केंद्रीकृत नियोजन आणि विकेंद्रीकृत आता केंद्रीकृत कृत नियोजन म्हणजे काय तर एखादी सेंट्रल अथॉरिटी असते जसं की आपला नियोजन आयोग होता ती अथॉरिटी ठरवते सर्वांना किती पैसा द्यायचा किती कोणत्या योजना आखायच्या कोणते प्रकल्प राबवायचे हे झालं केंद्रीकृत नियोजन आणि विकेंद्रीकृत नियोजन म्हणजे काय प्रत्येक टप्प्यावर सर्वांना सहभागी करून घेणे लोकांना सहभागी करून घेणे याला लोकशाहीवादी नियोजन सुद्धा म्हणतात हे सगळे नियोजनाचे प्रकार आहेत आता नियोजन जे काय त्याची एक प्रक्रिया असते प्रत्येक वेगवेगळी स्टेप असते नियोजन असं काही चालत नाही त्यासाठी वेगवेगळ्या स्टेप्स असतात तर नियोजनाच्या प्रक्रियेची पहिली स्टेप असते देशातील संसाधनांचा आढावा घेणे आपल्या देशात किती संसाधन आहेत नैसर्गिक साधन संपत्ती किती खनिज संपत्ती किती उद्योग क्षेत्र किती ते या संसाधनांचा तुम्हाला काय आढावा घ्यायचा आहे किंवा किती आपल्याकडे आहे नंतर नियोजनाचे उद्दिष्ट निश्चित करणे नियोजनाचे उद्दिष्ट म्हणजे आपल्याला काय घडवून आणायचं तो हरित क्रांती घडवायची किंवा उद्योगाचा विकास करायचा किंवा जलस्रोताचे प्रकल्प राबवायचे हे आपले उद्दिष्ट ठरवायचे पहिल्यांदा काय आपल्याला संसाधन आपल्याजवळ किती आहे नंतर आपण संसाधन आपल्याजवळ असले तरच आपण उद्दिष्ट ठरवू नये संसाधन नसल्यावर उद्दिष्टाचं काही हेच नाही मतलबच नाही नंतर संसाधनाचे वितरण म्हणजे उद्दिष्टाला प्रत्येक उद्दिष्टाला किती संसाधने लागतील त्याचं वितरण करायचं चौथं योजनेची अंमलबजावणी मग नंतर काय आपण ठरवलं की आपले उद्दिष्ट काय येतं आपल्याजवळ संसाधने किती येतं सगळ्यांना वितरण सुद्धा करून दिलं नंतर त्या योजनेची अंमलबजावणी घडून आणायची नंतर मध्यावधी आढावा व आपली योजना कशी चालली विकसित होत आहे की नाही किंवा विकास फार लागला की नाही योजनेचे उद्दिष्ट पूर्ण होत आहेत की नाही यासाठी एक मध्यावधी आढावा सुद्धा घ्यावा लागतो आणि या मध्यावधी आढावा आपण शिकून त्याचं पुनर्नियोजन काही जर चुकलं असेल त्याचं सुद्धा आपल्याला बदल करून पुन्हा नियोजन करावं लागते किंवा पुनर्नियोजन करावं लागते ही सगळी नियोजनाची प्रक्रिया नंतर आता नियोजनाचा इतिहास कसा आहे भारतातला कसं कसं ते चालत आलं कसं ते आपलं नियोजन आयोग स्थापना झाली तर सर्वप्रथम 1934 मध्ये जे काही एम विश्वेश्वरय्या महसूल संस्थानाचे जे दिवाण होते कोण एम विश्वेश्वरय्या त्यांचं पुस्तक आहे प्लॅन इकॉनॉमी फॉर इंडिया यात त्याने 10 वर्षाचा प्लॅन दिला होता भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आणखी 1936 त्यांना असा संदेश दिला नियोजन करा अथवा नष्ट व्हा हा संदेश आपल्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा लागू पडतो की आपलं नियोजन असलं पाहिजे आपल्याला परीक्षा किती द्यायची त्यासाठी कोणते पुस्तक वाचायचे या सगळ्या गोष्टीचं नियोजन असलं पाहिजे नाही जर आपण नियोजन केलं तर आपल्याला नष्ट व्हावं लागेल म्हणजे परीक्षेत आपण पास होणार नाही हे झालं 1936 त्यांनी पुस्तकात सांगितलं नियोजन करा अथवा नष्ट व्हा हे संदेश दिला नंतर 1938 हरिपुरा अधिवेशन या हरिपुरा अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते सुभाषचंद्र बोस हे यांनी बिनविरोध निवड झाली होती 1938 अधिवेशनात त्यांची 1939 अधिवेशनाची सुद्धा अध्यक्ष ते होते त्रिपुरा इथे भरणार होते ते आता 1938 अधिवेशनात काय झालं काँग्रेसच्या एक राष्ट्रीय नियोजन समिती म्हणून त्यांची एक समिती स्थापन झाली त्या समितीचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू नंतर 1944 टाटा बिर्ला योजना आहे यालाच बॉम्बे प्लॅन असे म्हणतात बॉम्बे प्लॅन याच्यात काय 10-15 वर्षात प्रति व्यक्ती उत्पन्न दुप्पट आणि जे काय राष्ट्रीय उत्पन्न आहे तिप्पट करायचं होतं प्रति व्यक्ती उत्पन्न दुप्पट आणि राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला तिप्पट करायचं या टाटा बिर्ला योजना काय पण ही भांडवलशाही योजना किंवा आपण काय म्हणतो त्याने ही मोठमोठ्या लोकांची किंवा भांडवलदाराची योजना आहे याला उत्तर देण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना आल्या आता पुढचं इतिहासामध्ये 1944 एक गांधी योजना जी नारायण अग्रवाल जे गांधीचे विचारावर आधारित म्हणजे कुटीर उद्योग असेल लघु उद्योग असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गांधीजीचे काही विचार होते त्यावर आधारित योजना कोणती लिहिली 1944 श्रीमान नारायण अग्रवाल यांनी लिहिली होती 1945 जनता योजना ही त्याची मानवेंद्रनाथ थोरात मानवेंद्रनाथ जे काही आपल्या साम्यवादाच्या जनिकेत पहिल्यांदा संविधान सभा असा शब्द जर कोण उच्चारला असतात तो मानवेंद्रनाथ राव यांनी विचारला
जनता योजना कोणाला उत्तर म्हणून दिली तर बॉम्बे प्लॅन जो टाटा बिर्ला योजना होता भांडवलशाही योजना होती त्याला उत्तर म्हणून जनता योजना ही मानवंतराव यांनी जाहीर केली 1945 साली 1950 ची सर्वोदय योजना जयप्रकाश नारायण जी का जेपी आणीबाणीच्या काळात त्यांचा महत्त्वाचं योगदान आहे म्हणजे जे विरोधातनी आणीबाणीच्या हे जयप्रकाश नारायण सर्वोदय योजना दिली होती आणि जानेवारी 1950 मध्ये कोलंबो इथे एक परिषद भरली होती जे काही दुसरं महायुद्ध झालं त्यामुळे सगळ्या अर्थव्यवस्थेचं नुकसान झालं त्यातून बाहेर पडण्यासाठी जी काही योजना आखण्यात आली तिला कोलंबो योजना असे म्हणतात. आता आपण नियोजन मंडळ नियोजन मंडळ म्हणजे नियोजन आयोग जो सर्व काही पंचवार्षिक योजना राबवल्या 12 पंचवार्षिक योजना जे काही आपल्या झाल्या 7 वार्षिक योजना झाल्या त्या राबवणारा कोण आहे नियोजन मंडळ. या नियोजन मंडळाची स्थापना झाली 15 मार्च 1950 या दिवशी आणि जी काही आपल्या याचा समजा संसदेचा किंवा केंद्राचा भाग किंवा वगैरे लिहिली तर 1961 मध्ये याचं स्वरूप कसं होतं असंवैधानिक म्हणजे याचा घटनेमध्ये कुठेही कलम नाही किंवा घटनेमध्ये कुठेही नियोजन आयोगाचा उल्लेख नाही. नंतर अवैधानिक म्हणजे याच्यासाठी काही कायदा केला नाही काय नाही हे फक्त एक अधिनियम पास करून हे नियोजन मंडळ स्थापन करण्यात आले. अधिनियम म्हणजे काय समजा मंत्रिमंडळाचा ठराव झाला आणि ते पास केलं किंवा त्याची स्थापना केली म्हणजे अवैधानिक याच्यासाठी कुठलाही कायदा नाही. काही काही संस्थेसाठी वेगवेगळे कायदे असतात तसा हिसाबला कुठेही कायदा नाही. आणि सल्लागार मंडळ सल्लागार मंडळ म्हणजे काय ते सल्लागारी स्वरूपाचं होतं त्याचे निर्णय बंधनकारकच होते असं नाही फक्त तो सल्ला देण्याचं काम करायचं किंवा असं असं नियोजन असावं किंवा असं अशी पंचवार्षिक योजना असावी. आणखी काय रचना रचनामध्ये अध्यक्ष पंतप्रधान पदसिद्ध अध्यक्ष असायचे पंतप्रधान जे अध्यक्ष झाले म्हणजे पहिल्या नियोजन आयोगाचे जर अध्यक्ष विचारले तर पंडित जवाहरलाल नेहरू आणि जी काही 12 पंचवार्षिक योजना होती त्याचे होते मनमोहन सिंग. त्याच्यानंतर नियोजन आयोग बरखास्त करण्यात आला. आता उपाध्यक्ष आता पंतप्रधानाने वेगवेगळे काम असते म्हणून उपाध्यक्ष जो असतो तोच पूर्ण वेळ काम करणारे सदस्य असतात तेच सगळं काम पाहतात. दुसरा सदस्य म्हणजे काय काही कॅबिनेट मंत्री असतात त्यामध्ये सर्वात महत्वाचे अर्थमंत्री असायचे नियोजन मंत्री असायचे संरक्षण मंत्री हे त्यामध्ये असायचे म्हणजे असायचे आणि काही अर्थतज्ञ सुद्धा जसे की आपली योजना कशी बनवावी कोणत्या प्रकारची योजना अशी आपली असावी जसे की योजनेला वेगवेगळे नाव येते किंवा काही मॉडेल दिलेले येतात ते सुद्धा म्हणजेच काही अर्थतज्ञ हे त्यांच्या विचारांच्या वर आपली नियोजन किंवा कोणत्या प्रकारची पंचवार्षिक योजना आधारलेली असते. आणखी काय हे आपण राष्ट्रीय जे काही नियोजनाचे प्रकार आहे हे आपण राष्ट्रीय स्तरावरचं नियोजन पाहतो. एकूण 3 प्रकारचं आपल्या देशामध्ये विकेंद्रीकृत नियोजन चालते राष्ट्रीय स्तरावर राज्य पातळी स्तरावर आणि जिल्हा स्तरावर. तर राष्ट्रीय स्तरावरच्या दोन महत्वाच्या असतात एक नियोजन मंडळ दुसरी राष्ट्रीय विकास परिषद म्हणजे NDC नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल. आता काय झालं नियोजन मंडळामध्ये कुठेही मुख्यमंत्री वगैरे याचा उल्लेख दिसतो का तुम्हाला कोणत्याही राज्याच्या सदस्याचा उल्लेख दिसतो का तर नियोजनामध्ये घटक राज्यांना सहभागी करून घेण्यासाठी आपण ही संस्था स्थापन केली. म्हणजे काय होतं घटक राज्याचे मुख्यमंत्री असेल आपण योजना कोणासाठी बनवायचो केंद्र म्हणजे काही एखादा विभाग आहे का नाही तर प्रत्येक राज्यासाठी किंवा राज्याचा जो काही भाग आहे त्याच्यासाठी योजना बनवायचो. मग त्याचे जर मुख्यमंत्री किंवा केंद्रशासित प्रदेशाचे जर प्रशासन म्हणजे जे काही लेफ्टनंट गव्हर्नर असतात ते जर त्याच्या सहभागी नसते तर नियोजन ते पूर्ण होणार नाही. म्हणून आपण 6 ऑगस्ट 1952 राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना केली. गरज काय होती घटक राज्यांना सहभागी करून घेण्यासाठी. स्वरूप काय त्याचं असंवैधानिक म्हणजे संविधानात कुठेही त्याचा उल्लेख नाही. अवैधानिक म्हणजे कोणताही कायदा त्याच्यासाठी केलेला नाही. नंतर अपेक्स पॉलिसी मेकिंग बॉडी म्हणजे पॉलिसी तयार करणारी सर्वोच्च संस्था जर कोणती असेल तर राष्ट्रीय विकास परिषद. आता नियोजन म्हणजे एखादी पंचवार्षिक योजना तयार करण्याचं काम याचं आणि अंतरिम मान्यता देण्याचं काम कोणाचं राहायचं राष्ट्रीय विकास परिषदेचं काम ते राहायचं. नंतर अध्यक्ष कोणासाठी त्याचे पंतप्रधान याचे सुद्धा अध्यक्ष पंतप्रधान याचे सुद्धा अध्यक्ष पंतप्रधान. सदस्य काय सर्व राज्याचे मुख्यमंत्री त्याचे सदस्य राहायचे. आणखी केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक म्हणजे कोण लेफ्टनंट गव्हर्नर त्याचे सदस्य राहायचे. कॅबिनेट मंत्री सुद्धा सदस्य राहायचे. नियोजन मंडळाचे जे काही सदस्य असायचे हे सुद्धा याचे सदस्य राहायचे. आणखी काय ही पूर्ण वेळ काम करणारी संस्था नाही वर्षातून फक्त याच्या 2 सभा होणे अपेक्षित आहे. आता आपण पाहू नियोजन आयोग असेल किंवा राष्ट्रीय विकास परिषद असेल नियोजन आयोग बरखास्त करून नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. या नीती आयोगाची घोषणा 15 ऑगस्ट 2014 लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी यांनी केली. यांनी सांगितलं की आपला जो काही नियोजन आयोग आहे ज्यांनी 12 पंचवार्षिक योजना आणि 7 वार्षिक योजना दिल्या त्या आपण बरखास्त करत आहोत आणि त्याच्या जागेवर NDRCच्या धर्तीवर जी काही NDRC चीनच आहे त्याच्या धर्तीवर नीती आयोगाची स्थापना करतोय. नॅशनल इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया इन्स्टिट्यूट नाही इन्स्टिट्यूशन हा सुद्धा प्रश्न MPSC ला येऊन गेला. तर याची स्थापना 1 जानेवारी 2015 ला झाली आहे.
नीती आयोग हा एक थिंक टँक म्हणून कार्य करतो. तो कोणालाही पैसे वगैरे किंवा प्रोव्हाइड करत नाही किंवा तो विभाजन करत नाही महसूलाचं किंवा कोणाला किती पैसे द्यायचे कोणत्या राज्याला किती निधी द्यायचा याचं सुद्धा तो विभाजन करत नाही. हे सगळं काम वित्त आयोगाचे 280 कलम अंतर्गत तर काय याचं जे काय संघटनात्मक यंत्रणा आहे ती कशी आहे तर अध्यक्ष असायचे ते पंतप्रधान हे सुद्धा पदसिद्ध अध्यक्ष असतात पंतप्रधान. नंतर उपाध्यक्ष यांची नेमणूक पंतप्रधानामार्फत होते. पहिले उपाध्यक्ष होते अरविंद पनगाडिया आताचे उपाध्यक्ष राजीव कुमार आहे. नंतर काय यामध्ये पूर्णकालीन सदस्य नेमलेले असतात ते सुद्धा पंतप्रधानामार्फत नेमतात. नंतर अंशकालीन सदस्य असतात महत्तम ते दोन नेमले जातात. ते कशातले असतात विद्यापीठ किंवा संशोधन संस्था आहे यामध्ये असते जसे की गुवाहाटी मागे काही इतिहासातले संशोधक आहेत ते आहेत अंशकालीन सदस्य. नंतर पदसिद्ध सदस्य पदसिद्ध सदस्यामध्ये चार मंत्री असतात. हे चार मंत्री कोणते असतात तर कॅबिनेट मंत्री जसे की गडकरी होते. आणखीन जे काही वेगवेगळे महत्वाचे जे काही खाते असतील संरक्षण खाते असेल रोड परिवहन असेल कृषी खाते असेल हे सदस्य त्यामध्ये चार पदसिद्ध सदस्य असतात. आणि एक शिव असते. शिव कोण येतात अमिताभ कांत. प्रथम जेपासून इथे स्थापन झाला तेपासून अमिताभ कांत हेच त्याचे शिव आहे. आणखीन काय याचे प्रशासक परिषद सुद्धा असते. प्रशासक परिषद मध्ये काय अध्यक्ष कोण असते पंतप्रधान. आता महत्वाचं काय नीती आयोगाची स्थापना करण्याचं कारण काय झालं होतं नरेंद्र मोदींनी किंवा राज्यांना सहभागी करून घेल्या जात नाही योजना राज्यासाठीच राबवायची असते पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कोणी विचारत नाही किंवा आपली योजना कशी बनवायची म्हणून त्यांनी नियोजन आयोग बरखास्त करून नीती आयोगाची स्थापना केली. तर याच्यातले आपण प्रशासक परिस्थितीने ज्यावेळेस पाहाल किंवा कोणकोण सदस्य असतात त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल किंवा मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यात सहभागी करून घेण्यात आला आहे. तर याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. नंतर त्यामध्ये कोण कोण असते नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुद्धा त्या प्रशासकीय परिस्थितीमध्ये असतात. पूर्णकालीन सदस्य असतील पदसिद्ध सदस्य जे काही चार कॅबिनेट मंत्री असतात ते सुद्धा त्याचे सदस्य असतात. घटक राज्याचे मुख्यमंत्री दिल्ली व पाँडिचेरी सहित दिल्ली आणि पाँडिचेरीला विधानसभा आहे तिथे मुख्यमंत्री सुद्धा असतात ते सुद्धा याचे सदस्य असतात. आणखी काय प्रत्येक केंद्रशासित प्रदेशाचा जो काही नायब राज्यपाल असतो ते सुद्धा त्याचा सदस्य असतो. हे 10 ते 15 वर्षाची नियोजन आयोग योजना देते. एकूण 3 स्तरावरचे नियोजन असते. राष्ट्रीय स्तरावरचे नियोजन यामध्ये आपण काय पाहिलं एक नियोजन आयोग पाहिला पुन्हा राष्ट्रीय विकास परिषद पाहिली एनडीसी नंतर आता आपण नीती आयोग पाहिला. तसंच काय राज्यस्तरावर राज्य नियोजन आयोग असतो. राज्य नियोजनाचे अध्यक्ष कोण असतात तर मुख्यमंत्री असतात आपल्या इथे सुद्धा आहे पण याला सुद्धा घटनात्मक दर्जा नाही. राष्ट्रीय स्तरावरून कुठल्याही संस्थेला घटनात्मक दर्जा नाही. नंतर जिल्हा स्तरावर जे काय असते जिल्हा नियोजन समिती 243ZD ही जी काही कलम आहे ही कशातली 74 घटनादुरुस्ती 1982 जी काय म्हणजे नगरपालिका संबंधी जी काय घटनादुरुस्ती त्याच्यानुसार जिल्हा स्तरावर जिल्हा नियोजन समितीची स्थापना करण्यास सांगण्यात आलंय. तर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष कोण असतात तर पालकमंत्री असतात. पुन्हा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष त्याचे सदस्य असतात आणि जो काही जिल्हाधिकारी असतो तो त्याचा सचिव असतो. तर फक्त या प्रकारच्या म्हणजे जिल्हा स्तरावरच्या नियोजनाला आपण घटनात्मक दर्जा दिला आहे. हा प्रश्न एमपीसीला येऊन गेला किंवा कोणत्या स्तरावरच्या नियोजनाला घटनात्मक दर्जा आहे किंवा घटनेत त्याचा उल्लेख आहे. आणखीन एक महानगर नियोजन समिती त्याची कलम असते 243ZG याला सुद्धा घटनात्मक दर्जा आहे.